Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. आजच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे यांनी एक निर्णय घेतला की पाडव्याच्या दिवशी मंदिरं, प्रार्थनास्थळं ही सर्वांसाठी खुली करणार। या निर्णयाचं आम्ही सर्वच जण या ठिकाणी स्वागत करतो। खरं तर हा निर्णय खूप आधी व्हायला पाहिजे होता, परंतु उशिरा का होईना पण सुरू झाली मंदिरं, याचं आम्ही स्वागत करतो। या मंदिरांच्या संदर्भात लॉकडाऊनच्या काळात मागच्या 6-7 महिन्यांच्या कालावधीत हिंदू जनजागृती समिती, अन्य हिंदुत्ववादी संघटना, मंदिर विश्वस्त, ट्रस्टी, गुरव समाज अशा अनेकांच्या बैठका केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरामध्ये घेऊन आम्ही सरकारकडे मागणी केलेली होती की जर सोशल डिस्टन्सिंगचे नियम पाळून दारूची दुकानं उघडली जाऊ शकतात, मॉल उघडले जाऊ शकतात, चित्रपटगृह उघडली जाऊ शकतात, तर मंदिरं का नाही? शासनाकडून जे काही नियम घालून दिले जातील त्या नियमांचं पालन करून भक्त ते सर्व पालन करतील, परंतु मंदिरं खुली करण्यात यावीत अशी मागणी गेली 6 महिने करत होतो। त्या मागणीलाच एक प्रकारे यश आलेलं आहे। आता मंदिरं खुली झाल्यानंतर भक्तांनाही मी या ठिकाणी विनंती करेल की जे काही नियम पोलीस आणि प्रशासनाकडनं, शासनाकडनं घालून दिले जातील त्या सर्व नियमांचं आपण पालन करू, कारण कोरोनाची महामारी पूर्णतः नष्ट झालेली नाही। भगवंताच्या चरणी मंदिरात जाऊन आपण प्रार्थना करू, भगवंताचं दर्शन घेऊ, त्या ठिकाणचं जे ऊर्जास्थान आहे त्या भगवंताकडे आपण सर्वांनी प्रार्थना करू की केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरातून आणि जगभरातून ही कोरोनाची महामारी लवकरात लवकर नष्ट व्हावी अशी सर्वांनी प्रार्थना करूया। नमस्कार।